Okay, so after finishing mean free path, we will start with the next point. Pressure of ideal gas. Okay, so it's a derivation, pressure of an ideal gas. We'll solve that derivation. Okay, now what we have to do? We have to find out the pressure of an ideal gas. We already know that in ideal gas there are no collisions at all. Okay, so collisions होणार नाही आहेत. Okay, because the gas is ideal. So suppose I have n number of molecules of a gas. Okay, and they are enclosed in a cubical container. Okay, so this is a cubical container. Okay, in this cubical container there are n number of molecules of a gas. Okay, so what is n? N is the number of molecules. Okay, m, small m is the mass of molecule. प्रत्येक मॉलिक्यूलचा मास किती आहे? स्मॉल m. n is the number of molecule. Capital M is n into m. काय केलं रे? n काय नंबर, m काय मास. n into m केलं म्हणजे मला टोटल मास मिळालं. सो दिस इज टोटल मास ऑफ कंटेनर. ओके, आतमध्ये आपण एक गॅस फिल केलाय. n इज द नंबर ऑफ मॉलिक्युल्स, m इज द मास ऑफ मॉलिक्यूल, कॅपिटल M इज द टोटल मास. आता ही जी क्युबिकल कंटेनर आहे याला व्हॉल्यूम आहे ना. ओके, द व्हॉल्यूम इज L क्यूब. सी इट्स अ क्यूब. क्यूबची लेंथ, ब्रेड्थ आणि हाईट तिन्ही सेम असतात आणि ती L घेतली आपण, तर व्हॉल्यूम काय येणार रे? L क्यूब. ठीक आहे. सो हिअर आय रोट ऑल द अल्फाबेट्स आणि त्यांचं मिनिंग. n इज द नंबर ऑफ मॉलिक्यूल, m इज द मास ऑफ मॉलिक्यूल, कॅपिटल M इज द टोटल मास, व्हॉल्यूम इज L क्यूब. आता नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅस इज स्मॉल n. So small n is the number of moles of gas, जे आपल्याला माहिती आहे. आपल्याला काय काढायचं रे? आपल्याला काढायचं आहे प्रेशर ऑफ आयडियल गॅस. ओके, आतमध्ये गॅस आहे, गॅसचे मॉलिक्युल्स आहेत. ओके, आपण आत्ताच लास्ट लेक्चरमध्ये बघितलंय की मॉलिक्युल्स आर कंटिन्युअसली इन मोशन, दे नेवर स्टॉप. ओके, देअरफॉर दे कोलाइड. आता मॉलिक्यूल खरं तर एकमेकांबरोबर पण धडकतात आणि वॉलवर पण धडकतात, पण आपण कुठला गॅस घेतलाय रे? आयडियल. सो ते एकमेकांना नाही धडकणार. दे विल ओनली कोलाइड विथ द वॉल अँड दे विल एक्झर्ट प्रेशर ऑन द वॉल अँड वी हॅव टू फाइंड आउट इक्वेशन फॉर दॅट प्रेशर. ठीक आहे. नाव मग आता मी थ्री डायमेन्शन दाखवायचा प्रयत्न करतो. इकडे बघा, हा जो ॲक्सिस काढलाय मी याला मी एक्स ॲक्सिस नाव देतो. हा जो ॲक्सिस काढलाय याला मी झेड ॲक्सिस नाव देतो. ओके, एक हॉरिझॉन्टल, एक व्हर्टिकल. आता एक तुमच्याकडे येईल ना असा तिसरा, पण तो मी इकडे काढू नाही शकत आहे, म्हणून तो मी इथेच असा काढतो, जो असेल आपला वाय ॲक्सिस. ओके, म्हणजे इमॅजिन करा, दिस इज अ नाईस एक्झाम्पल. हा कॉर्नर आहे, तर हा झाला तुमचा एक्स ॲक्सिस, हा झाला तुमचा झेड ॲक्सिस, आणि हा पुढे किंवा पाठीमागे आलाय तो वाय ॲक्सिस आहे. पण मी पुढे काढू शकत नाही म्हणून मी बोर्डवर असा तिरका काढलाय. ओके, म्हणजे इथं तुम्ही बरोबर कॉर्नरला एक क्यूब ठेवलाय. ओके, सो बघा थ्री डायमेन्शनमध्ये स्प्लिट केलं. दिस इज एक्स ॲक्सिस, दिस इज वाय ॲक्सिस अँड दिस इज झेड ॲक्सिस. ओके, म्हणजे आता आतमध्ये मॉलिक्युल्स आहेत. बरं, मॉलिक्युल्स आर इन अ रँडम मोशन. रँडम म्हणजे काय रे? मॉलिक्युल असं सरळ जातो का? नाही, कसंही जातो. वर जाईल, खाली जाईल, पुढे जाईल, मागे जाईल, लेफ्टला जाईल, राईटला जाईल, मॉलिक्युल कुठेही जाईल. मग आपण कसं करणार ना? आपल्याला कळलं पाहिजे ना काहीतरी. म्हणून व्हॉट वी विल डू, वी विल टेक ओनली वन ॲक्सिस. ओके, मीन्स इमॅजिन करा तुम्ही एका रूममध्ये बसलाय. ओके, आता रूमला 4 भिंती असतात आणि 2 हॉरिझॉन्टल सरफेस असतात, ज्याला सिलिंग आणि फ्लोरिंग म्हणतो आपण. ओके, मग इमॅजिन करा की त्या वॉल्स, हे वॉल सारखंच आहेत ना, या व्हर्टिकल वॉल्स आहेत 4, ही एक, पाठीमागची एक आणि साईडच्या 2, आणि वरती हॉरिझॉन्टल आहेत. सो कन्सिडर अ मॉलिक्यूल ऑन दिस वॉल. ओके,
लेफ्ट वॉलला एक मॉलिक्यूल कन्सिडर करा, एकच मॉलिक्यूल, त्याचं मास किती आहे, स्मॉल m, आणि मी इकडे एक शेड करतो, ओके. जो मी शेड केलेला पार्ट आहे ती बरोबर त्याच्या समोरची वॉल आहे, ओके. सो यू हॅव टू वॉल्स, वन हिअर अँड वन हिअर, ओके. आणि मॉलिक्यूल इकडच्या वॉलवर आहे आणि तो मॉलिक्यूल सरळच चाललाय असं इमॅजिन करा, ओके. आता तुम्ही म्हणाल सर तो मध्ये धडकेल ना कोणाला तरी, नाही धडकणार का, कारण हा आयडियल गॅस आहे. आयडियल गॅसमध्ये मॉलिक्यूल्स एकमेकाला धडकत नाहीत. सो हा मॉलिक्यूल सरळ गेला, ओके. नाव इट इज गोइंग इन राईट डिरेक्शन. आता आपण वेलॉसिटी घेऊ. इफ यू गो टू द राईट वी आर गोइंग टू टेक वेलॉसिटी पॉझिटिव्ह, ओके. अँड दिस इज अ गोइंग अलॉंग विच ॲक्सिस, एक्स ॲक्सिस, मग त्याला मी नाव देणार Vx. सो Vx इज माय वेलॉसिटी इन द पॉझिटिव्ह डिरेक्शन, ओके. आता जर का तो उलटा आला तर वेलॉसिटी तीच राहणार Vx, पण तिची डायरेक्शन बदलणार ना, मग साइन काय येणार, मायनस, ओके. सो Vx इज पॉझिटिव्ह वेन मॉलिक्यूल इज गोइंग इन दॅट डिरेक्शन अँड Vx इज निगेटिव्ह वेन मॉलिक्यूल इज गोइंग इन अपोजिट डिरेक्शन, ओके. मग या वॉलवरनं मॉलिक्यूल निघाला, ओके. बघा मॉलिक्यूल आता सरळ चाललाय, ओके. सो मॉलिक्यूल इज गोइंग इन दिस डिरेक्शन. मास किती आहे रे, m, वेलॉसिटी Vx. व्हॉट इज इट्स मोमेंटम, इनिशियल मोमेंटम, ओके. नाउ व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर मोमेंटम, मास इंटू वेलॉसिटी, मास इंटू वेलॉसिटी, ठीक आहे. सो दिस इज माय इनिशियल मोमेंटम, ओके. जेव्हा तो इकडनं निघाला, ओके. मगाशी मी तुम्हाला काही पॉईंट शिकवले होते की जेव्हा मॉलिक्यूल ट्रॅव्हल करतो जोपर्यंत तो कुणाला धडकत नाही तोपर्यंत त्याचा स्पीड कॉन्स्टंट असतो. म्हणजे इथून निघालेला मॉलिक्यूल आहे ना त्याचा स्पीड किती असणार आहे, Vx, जोपर्यंत तो दुसऱ्या वॉलवर येणार नाहीये, ओके. आता तो दुसऱ्या वॉलवर आला, वॉलवर तो धडकला, ओके. धडकला म्हणजे काय झालं रे, कोलिजन झालं, कोलिजन. आणि काय सांगितलं तुम्हाला, कोलिजन्स आर इलॅस्टिक, सो देर इज नो लॉस ऑफ कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जीचा लॉस होणार नाही, म्हणजे तो धडकणार. बघा इकडनं आला तो, या वॉलवरनं आला, धडकला इकडे, या वॉलला धडकला शेडेड केलेल्या. आता तो धडकल्यानंतर तो दुसऱ्या कुठल्या मॉलिक्यूलला नाही धडकला पण वॉलला धडकला. वॉलला धडकल्यावर तो त्याची डायरेक्शन बदलणार, तो परत उलटा फिरणार, ओके. नाव द पार्टिकल इज गोइंग टू चेंज इट्स डायरेक्शन. मला सांगा मास बदलेल का रे, नाही, धडकल्यावर मास नाही बदलत, पण वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड बदलेल का, नाही, मॅग्निट्यूड नाही बदलणार, पण डायरेक्शन बदलली ना, आता तो उलटा यायला लागला ना, म्हणजेच आता त्याची डायरेक्शन निगेटिव्ह झाली. आपण ठरवलं होतं ना इकडनं राईटला जाताना आपण पॉझिटिव्ह घेतला तर लेफ्टला येताना निगेटिव्ह घ्यायचं. सो वेलॉसिटी बिकम्स -Vx. मग आता त्याची फायनल मोमेंटम सांगा, काय येणार फायनल मोमेंटम, फायनल मोमेंटम येणार -mVx, ओके. बघा इनिशियल मोमेंटम किती आली होती, mVx. फायनल मोमेंटम काय आली, -mVx, ओके. नाउ आय एम इंटरेस्टेड इन चेंज. माझा इंटरेस्ट कशात आहे, चेंज इन मोमेंटम, ओके. चेंज काय असतो रे, फायनल मायनस इनिशियल. काढा बरं, -mVx फायनल मोमेंटम मायनस इनिशियल काय mVx, ओके. किती आलं उत्तर, -2mVx, ठीक आहे, कळतंय. सो व्हॉट इज माय चेंज इन मोमेंटम, -2mVx, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल सर मायनस साईन आलं, ओके. काही फरक पडत नाही मायनस साईन आलं तरी, फक्त लक्षात एक ठेवा, चेंज इज व्हेरी इम्पॉर्टंट, ओके. आय विल गिव्ह यू एक्झाम्पल. तुमच्याकडे 100 रुपये आहेत, ओके, सुरुवातीला, आणि आता तुमच्याकडे 150 रुपये आहेत. तर काय झालं रे, तर तुमच्याकडचे पैसे वाढले, कितीनी वाढले, 50. चेंज कितीचा झाला, 50चा, ओके. आता परत तुमच्याकडे 100 रुपये आहेत आणि 50 झाले, कमी झाले ना, पण चेंज कितीचा झाला, 50. म्हणजे जेव्हा 100चे 150 झाले तेव्हा तुम्ही काय म्हणणार, सर +50 झाले. आणि जेव्हा 100चे 50 झाले तेव्हा तुम्ही काय म्हणणार, सर -50 झाले. याचा अर्थ काय रे, जेव्हा अमाऊंट वाढते तेव्हा प्लस येतो आणि अमाऊंट कमी होते तेव्हा मायनस येतो. मला प्लस आणि मायनसमध्ये इंटरेस्ट नाही आहे, मला कशामध्ये इंटरेस्ट आहे, चेंजमध्ये.
कितीनी चेंज झाले, दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट फॉर मी. ओके, मग तसं इथं साईन काय आलं रे, मायनस ना, ते जाऊ द्या. इथं शब्द महत्वाचा आहे काय, चेंज. चेंज बघा कशात झालाय, मोमेंटम चेंज झाली. कितीनी चेंज झाली, 2mvx नी चेंज झाली. मग मायनस का आलं सर, कारण मोमेंटम कमी झाली. ओके, आता सर मग ते प्लस कधी येतं, मी तुम्हाला प्लस कधी येतं ते पण दाखवतो. ओके, हे पुस्तकात नाही आहे, लक्ष द्या. आपण सुरुवात कुठून केली होती रे, इकडनं ना, म्हणजे आपण लेफ्टवरनं राईटला गेलो आणि राईटवरनं लेफ्टला आलो ना. मग लेफ्टवरून राईटला जाताना आपण प्लस घेतली व्हेलॉसिटी आणि उलट्या येताना मायनस घेतली. आता काय करा, तुम्ही इकडनं सुरुवात करा. यू स्टार्ट फ्रॉम दिस वॉल, राईट हँड साईड वॉल, आणि इकडनं मॉलिक्यूल तिकडे घ्या. आता जेव्हा तो इकडनं मॉलिक्यूल तिकडे जाईल तेव्हा पहिलीच व्हेलॉसिटी निगेटिव्ह येईल, म्हणजे इथं मायनस साईन येईल, बरोबर. आणि दुसरी पॉझिटिव्ह येईल, म्हणजे इथं प्लस येईल. आणि जेव्हा तुम्ही चेंज काढताल तेव्हा दिस मायनस दिस, आणि तो मायनस मायनस काय होईल, प्लस. ओके, म्हणजे मायनस जरी आलं तरी टेन्शन नाही घ्यायचं. मायनस साईन काय दाखवतं, मोमेंटम इज लॉस्ट. प्लस साईन आलं असतं तर मोमेंटम इज गेन. सो प्लस मायनस फक्त काय दाखवतात, लॉस किंवा गेन. ओके, सो व्हॉट इज चेंज इन मोमेंटम. मग आता मायनस लिहायचं नाही ठरलं ना आपलं, जरी मायनस आलं तरी मायनस लिहायचं नाही. मग मी काय लिहिणार इकडे, प्लस 2mvx. ओके, सो दिस इज चेंज इन मोमेंटम. ओके, तुम्ही म्हणाल सर तुम्ही चेंज इन मोमेंटम का काढताय, आपल्याला तर प्रेशर काढायचं आहे. ओके, जाऊ आपण त्याच्यापर्यंत. ओके, सो दिस इज चेंज इन मोमेंटम 2mvx. ओके, नाव I will find out one more thing. Okay, what is that one more thing? इकडे बघा, मॉलिक्यूलनी इथनं सुरुवात केली ना रे, या वॉलवरनं इकडे गेला. किती अंतर कव्हर केलं रे त्यांनी, या वॉलपासून इथपर्यंतचं अंतर किती दिलंय मी, L. सो मॉलिक्यूल इज कव्हरिंग हाऊ मच डिस्टन्स, L. ओके, तो परत आला अजून एकदा L, म्हणजे त्यांनी टोटल अंतर किती कव्हर केलं रे, 2L. आणि त्याचा स्पीड किती होता रे, vx. मग आपला फॉर्म्युला आहे, वेलॉसिटी इज इक्वल टू व्हॉट, डिस्टन्स अपॉन टाइम. सो vx इज इक्वल टू डिस्टन्स किती आहे, 2L, टाइम किती आहे, t. म्हणजे t इज इक्वल टू काय आलं रे, 2L अपॉन vx. ओके, सो नाव आय हॅव टू थिंग्स, माझ्याकडे चेंज इन मोमेंटम आहे आणि माझ्याकडे टाइम पण आहे. ओके, आता पुढचा शब्द नीट बघा, काय शब्द लिहिला मी, I wrote the word rate of change of momentum. ओके, मी तुम्हाला नेहमी सांगतोय, रेट शब्द आला की अपॉन टाइम करायचं. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. चेंज ऑफ मोमेंटम काय आहे रे आपली, 2mvx. हा चेंज आहे ना, अपॉन रेट. रेट म्हणजे काय, अपॉन टाइम. सो 2mvx अपॉन t. t काय आला रे, 2mvx अपॉन टीच्या जागी काय लिहिणार आपण, 2L अपॉन vx. vx वर जाईल ना, vx इंटू vx, vx स्क्वेअर. 2 काय झाला रे, कॅन्सल. सो काय आलं, mvx स्क्वेअर अपॉन L. ठीक आहे, काय काढलं आपण, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. ओके, बघा समजून घ्या आपण करतोय काय. पहिले आपण कोण काढला, चेंज इन मोमेंटम. मग कोण काढला, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. ओके, नाव what is Newton's second law? Okay, I am talking about Newton's second law. काय न्यूटनचा सेकंड लॉ. ओके, बघा काय बोललो होतं रे न्यूटन, द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फोर्स. इट्स अ फेमस स्टेटमेंट. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फोर्स. सो F इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम काय आले, mvx स्क्वेअर अपॉन L. ओके, सो F इज इक्वल टू mvx स्क्वेअर अपॉन L. सो न्यूटन सेकंड लॉनी मला रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे फोर्स मिळाला. ओके, आणि आता आपली फायनल स्टेप, प्रेशर. ओके, व्हॉट इज प्रेशर रे, फोर्स अपॉन एरिया. ओके, म्हणजे आपल्याला कोण पाहिजे होतं रे, प्रेशर. पण ते प्रेशर काढण्यासाठी आपल्याला कोण काढायची गरज होती, फोर्स. आणि तो फोर्स काढण्यासाठी आपल्याला काय काढायची गरज होती, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम.
ओके, म्हणून मी सुरुवात कोणापासून केली, चेंज इन मोमेंटम. सो पहिल्यांदा मी चेंज काढला, चेंज काढल्यानंतर मी रेट काढला. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजेच कोण, फोर्स, आणि फोर्स अपॉन एरिया म्हणजे प्रेशर जे आपल्याला काढायचं. ठीक आहे. सो दिस इज हाऊ आय गॉट दिस. ओके, सो एफ किती आला रे, एफ इज इक्वल टू एम व्ही एक्स स्क्वेअर अपॉन एल. ठीक आहे. आता हे करताना प्रेशर काढू आपण. बरं, आपण किती पार्टिकल्स कन्सिडर केले रे. ओके, आत्ता आपण एकच पार्टिकल घेतोय. हे सगळं आपलं जे चालू आहे ते एका पार्टिकलसाठी चालू आहे ना, पण असं एकच पार्टिकल आहे का आतमध्ये, नाही. आतमध्ये तर एन नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत ना, आतमध्ये खूप पार्टिकल आहेत. आपण हे सगळं एकासाठीच करतोय. मग सर हे जर का आपल्याला भरपूर पार्टिकलसाठी लिहायचं असेल तर काय करा, इथं व्ही एक्स लिहिलंय ना, इथं व्ही एक्स वन लिहा. व्ही एक्स वन म्हणजे याचा अर्थ हे पहिल्या पार्टिकलसाठी झालं. सो दिस इज द फोर्स एक्झर्टेड ऑन फर्स्ट पार्टिकल. सो व्हॉट इज द फोर्स एक्झर्टेड ऑन सेकंड पार्टिकल, एम व्ही एक्स टू स्क्वेअर अपॉन एल. मग असे तुम्ही एन पार्टिकलसाठी काढू शकता. ओके, सो व्हॉट इज द टोटल फोर्स, काय करायची, सगळ्यांची ॲडिशन करा. ॲडिशन केल्यावर कॉमन काय दिसतंय रे, सगळ्यांमध्ये काय कॉमन आहे, एम अपॉन एल. घ्या एम अपॉन एल बाहेर. काय आलं ब्रॅकेटमध्ये सांगा, व्ही एक्स वन स्क्वेअर प्लस व्ही एक्स टू स्क्वेअर प्लस व्ही एक्स थ्री स्क्वेअर. मी 3 पार्टिकल घेतले, एन पार्टिकल घेतले तर काय येईल रे, व्ही एक्स एन स्क्वेअर. ओके, सो जेवढे सी बघा, डेरिवेशनमध्ये असंच करायचं असतं, सगळं नाही करत बसायचं कधी, एकासाठी करायचं आणि मग सगळ्यांसाठी डायरेक्ट लिहायचं. मग आपण एका पार्टिकलसाठी केलं ना एवढं, हे इक्वेशन आणलं होतं ना आपण. मग नंतर मी फक्त तिथं एक्सच्या जागी पुढं काय लिहिलं, एक्स वन एक्स टू एक्स थ्री अप टू एक्स एन. सो दिस इज द फोर्स फॉर ऑल द पार्टिकल्स विच आर मुव्हिंग अलॉंग एक्स ॲक्सिस. हे विसरू नका, हे सगळं कुठल्या ॲक्सिससाठी चाललंय, एक्स ॲक्सिससाठी चाललंय. ओके, अजून भरपूर आहेत, वाय वाले आहेत, झेड वाले आहेत. ओके, पण हे जे काढलं आपण, एफ इक्वल टू एम अपॉन एल व्ही एक्स वन स्क्वेअर प्लस व्ही एक्स टू स्क्वेअर प्लस व्ही एक्स थ्री स्क्वेअर अप टू व्ही एक्स एन स्क्वेअर. दिस इज ओनली फॉर एक्स ॲक्सिस. ओके, आता एक्स ॲक्सिसवर खूप सारे आहेत ना, सगळ्यांचा ॲव्हरेज काढतो मी. लिहितोय कसं बघा, व्ही एक्स इज इक्वल टू व्ही वन एक्स प्लस व्ही टू एक्स डॅश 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 व्ही एन एक्स, किंवा व्ही एक्स वन लिहिलं तरी चालेल. सेम फॉलो करू आपण, डिफरंट नको करायला. व्ही एक्स वन व्ही एक्स टू अप टू व्ही एक्स एन. ठीक आहे, अपॉन एन. हा काढला मी ॲव्हरेज, सगळ्या वेलॉसिटीचा ॲव्हरेज आहे. पण मी तुम्हाला सांगितलं मला वेलॉसिटी नको, मला स्क्वेअर वेलॉसिटी पाहिजे, मला मीन स्क्वेअर वेलॉसिटी पाहिजे. तर इथं काय येणार रे, स्क्वेअर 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 आणि स्क्वेअर. नंबरचं स्क्वेअर होत नाही कधी. ओके, सो दिस इज द ॲव्हरेज, म्हणून इथं बार टाकला. ओके, सो दिस इज मीन स्क्वेअर वेलॉसिटी अलॉंग विच ॲक्सिस, एक्स ॲक्सिस. सेम. आता मला सांगा, वाय ॲक्सिसची करायची गरज आहे का, नाही, डायरेक्ट लिहायचं. कसं काय सांगा, पुस्तकात लिहिलेलं नाही आपण, तरी पण बघू काय येईल रे. इथं वाय येईल ना, व्ही वाय स्क्वेअर इज इक्वल टू व्ही वाय वन स्क्वेअर प्लस व्ही वाय टू स्क्वेअर अप टू व्ही वाय एन स्क्वेअर अपॉन एन. सेम फॉर झेड ॲक्सिस, व्ही झेड येईल इथं, फक्त जिथं एक्स आहे तिथं वाय आणि झेड टाकायचे, असे इक्वेशन्स तयार करायचे. झालं. ओके, नाव फोर्स काढलाय ना आपण, आपल्याला प्रेशर काढायचं आहे ना. काय फॉर्म्युला प्रेशरचा, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. आता सबस्टिट्यूशन्स आहेत बघा इकडे. फोर्स आहे ना, काय फोर्स, एम अपॉन एल, एम अपॉन एल. ठीक आहे, हां, ब्रॅकेट. आता नीट बघा ब्रॅकेटमध्ये काय काय रे, व्ही एक्स वन स्क्वेअर प्लस व्ही एक्स टू स्क्वेअर आहेत ना. इकडे इक्वेशन नीट बघा, हा एन येणार आहे, इकडे घ्या बरं. आणि आता तो ब्रॅकेट नीट बघा, तोच ब्रॅकेट आहे ना, व्ही एक्स वन स्क्वेअर प्लस व्ही एक्स टू स्क्वेअर, एक्झॅक्टली तोच ब्रॅकेट आहे ना. म्हणजे मी इथं काय लिहू शकतो रे, या ब्रॅकेटच्या ऐवजी काय लिहू शकतो, एन इंटू व्ही एक्स स्क्वेअर. ओके, सो पी इज इक्वल टू एम अपॉन एल
n into Vx square. This is the equation of pressure upon area. What is area of square? L square. ठीक आहे, म्हणजे पीचं इक्वेशन काय आलं बघा, m n Vx square अपॉन L इंटू L स्क्वेअर. काय येणार रे? L क्यूब. आला L क्यूब. इकडे बघा L क्यूब काय रे? L क्यूब इज व्हॉल्यूम. सो इकडे लिहिला V. समजतंय का? बघा इकडे परत एकदा सांगतो, ते इक्वेशन n इकडे होता ना आपला, ओके, n इथे होता ना, ॲव्हरेज वेलॉसिटी आहे कुठल्या ॲक्सिसची? एक्स ॲक्सिसची. हा n इकडे घेतला, मग हा जो ब्रॅकेट आहे याच्याऐवजी काय लिहू शकतो मी? हे ना लिहून टाकलं, ओके, ठीक आहे. नाव आता हा मॉलिक्यूल हा असा सरळ चाललाय, म्हणजे कुठला ॲक्सिस झाला? एक्स ना. हा कुठला झाला? झेड. आणि हा कुठला झाला? वाय. पण वेलॉसिटीचा ॲव्हरेज तर सेमच असणार ना. सो Vx स्क्वेअर, Vy स्क्वेअर अँड Vz स्क्वेअर ॲव्हरेज, ते तिन्ही पण काय असणार? सेम. पण तिन्ही सेम आहेत तर त्याला आपण नाव देऊ V स्क्वेअर. ओके, तिन्ही सेम आहेत ना, मग त्याला मी काय नाव देऊन टाकतो? V स्क्वेअर. फाईन. नाव व्हॉट इज माय टोटल वेलॉसिटी? बघा, टोटल वेलॉसिटी इज वेलॉसिटी अलॉंग x ॲक्सिस प्लस वेलॉसिटी अलॉंग y ॲक्सिस प्लस वेलॉसिटी अलॉंग z ॲक्सिस. आता मी स्क्वेअर पण करून टाकला, ओके. म्हणजे बघा पहिल्यांदा हे इक्वेशन समजून घ्या. वेलॉसिटी अलॉंग एक्स ॲक्सिस इज इक्वल टू वेलॉसिटी अलॉंग वाय ॲक्सिस इज इक्वल टू वेलॉसिटी अलॉंग झेड ॲक्सिस. त्याला V नाव दिलं, पण टोटल इज ऑलवेज ॲडिशन ऑफ ऑल थ्री ना. मग या तिघांची जर का तुम्ही ॲडिशन केली तर तुमचं उत्तर काय येणार रे? 1/3 V स्क्वेअर ना. काय येणार उत्तर? 1/3 V स्क्वेअर, बिकॉज दे ऑल आर सेम ना. हे सेम आहेत आणि त्यांची ॲडिशन पण आहे, म्हणजे इथं डायरेक्ट 1/3 येणार ना. ओके, आता इथं 1/3 V स्क्वेअर आला ना, दिसतोय का इथं Vx स्क्वेअर? Vx स्क्वेअरच्या जागी मी काय लिहिणार? 1/3 V स्क्वेअर. म्हणजे इक्वेशन काय येणार? P इज इक्वल टू 1/3 m n V स्क्वेअर बार अपॉन V. And this is the equation of pressure exerted by the ideal gas. ओके, हे जे इक्वेशन आहे याला म्हणायचं प्रेशर एक्झर्टेड बाय आयडियल गॅस, ज्याची आपण सुरुवात केली. ओके, बघा परत एकदा सांगतो, डेरिवेशन सिम्पल आहे. फक्त काय होतं रे, कॉम्प्लिकेशन कुठे होतात की आपल्याला कळत नाही की सुरुवात अशी का केली. मी काय केलं होतं बघा, सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा मी एक क्यूब घेतला, दिसला? त्या क्यूबची साईड किती आहे रे? L. त्या क्यूबच्या आतमध्ये कोण टाकला? आयडियल गॅस टाकला. किती मॉलिक्युल्स टाकले? N. एकाचं मास किती होतं? स्मॉल m. मग टोटल मास किती? N इंटू m. बरं, व्हॉल्यूम ऑफ क्यूब, व्हॉल्यूमचा फॉर्म्युला असतो L क्यूब. ओके, मग काय केलं आपण? सगळे मॉलिक्यूल रँडमली चाललेत ना इकडं तिकडं, कोणी इकडं चाललंय, कोणी वर चाललंय, कोणी समोर चाललंय. मग आपण ठरवलं की सगळीकडचं नको एकदम घ्यायला, एकाचं काहीतरी पहिल्यांदा फाइंड आउट करू. सो आय टूक अलॉंग एक्स ॲक्सिस. मी एक्स ॲक्सिस घेतला. ओके, मग इथनं तो इकडची एक वॉल आहे, इकडची एक वॉल आहे, तो या वॉलवरनं निघाला. ओके, त्याची इनिशियल मोमेंटम होती mvx. ओके, धडकला, पण कोलिजन्स आर परफेक्टली इलॅस्टिक. सर तो परत मागे फिरला. आता तो जेव्हा परत मागे फिरतो -vx होतो. मग चेंज इन मोमेंटम काढला, तो आला -2 mvx. ओके, मग चेंज इन मोमेंटम मायनस आला, पण मी म्हटलं ना चेंज येतो त्यामुळे प्लस घेतला. ओके, चेंज इन मोमेंटमवरून मी फोर्स काढला, रेट काढला, आणि रेटवरून फोर्स काढला, आणि फोर्सवरून मी प्रेशर काढलं. ओके, सो दिस इज द प्रेशर एक्झर्टेड बाय गॅस ऑन द वॉल ऑफ अ कंटेनर. ओके, so this is the important derivation of pressure of an ideal gas.